नमस्कार. कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर आणि नाजूक राखी बनवायला शिकणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने विणायला सांगितले आहे आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो, लोकरसुद्धा खूप कमी लागते आणि अगदी आपल्याकडे जे उरलेले असतात छोटे छोटे लोकरीचे तुकडे त्यामधून आपण हे बनवू शकतो. आणि रक्षाबंधनला तर आपल्या सगळ्यांनाच राखीची आवश्यकता असते, तर आपण ही घरच्या घरी स्वतःच्याच हाताने बनवू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा राखी बनवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, कारण मी यापुढे असेच विविध डिझाईन्स अपलोड करणार आहे, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. नमस्कार. कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सुंदर अशी राखी बनवायला शिकणार आहोत. येत्या रक्षाबंधनला सगळ्यांसाठी उपयुक्त अशी राखी आपण आपल्या हाताने बनवून बांधली तर एक वेगळाच आनंद मिळतो. तर चला राखी बनवायला सुरुवात करूया. एक मॅजिक रिंग करायचं आहे आणि याच्यामध्ये 2 चेन करायचे आहे. 1 2. आता या रिंगमध्ये सिंगल क्रोशे करायचे आहे 6 वेळा. 1 2 3 असे टोटल 6 सिंगल क्रोशा करून झाल्यावर दाखवते. हे बघा, 6 सिंगल क्रोशे करून झाल्यानंतर हा जो धागा आहे हा ओढून बंद करून घ्यायचा आहे हे सर्कल आणि इथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे फर्स्ट चेनमध्ये. आणि स्लिप स्टिचने जोडल्यानंतर 3 चेन करायच्या. 1 2 3 आणि त्याच ठिकाणी एक डबल क्रोशा करायचा. परत त्याच ठिकाणी आणखी एक डबल क्रोशा करायचा. टोटल 2 डबल क्रोशे करायचे सेम स्टिचमध्ये. 3 चेन झाल्यानंतर हे बघा, 3 चेन झाल्यानंतर हा एक आणि हा दुसरा. आता परत 3 चेन करायच्या. 1 2 3 आणि सेम स्टिच सेम गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं, म्हणजे सिंगल क्रोशा करायचा. आता नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच करायचं. आता नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच करायचा. 3 चेन करायच्या. त्याच ठिकाणी 2 डबल क्रोशे करायचे. 1 2. परत 3 चेन करायच्या आणि त्याच गॅपमध्ये सिंगल क्रोशा करायचा. सिंगल क्रोशा झाल्यानंतर ही पाकळी पूर्ण होईल. आता नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच करायची. आता दुसरी पाकळी अशीच करायची आहे. अशा टोटल 6 पेटल्स करून घ्यायच्या. अशा प्रकारे 6 पेटल्स करून घेतले आहे आणि एक स्लिप स्टिच केला आहे. आता इथे एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. आता इथे मोती लावायचा आहे. असा सुईमध्ये धागा ओढून घ्यायचा आणि या फुलाच्या मागून इथून सेंटरच्या अगदी जवळ टाकायचं. नंतर मोती ओवायचं आणि आता समोरच्या बाजूंनी सुई काढायची.
असा मोती फिक्स झाला आहे आणि मागून गाठ मारून घ्यायची. 1-2 वेळा अजून घेऊ शकतो. आता हा मोती इथे फिक्स झाला आहे. आता हा धागा कापून घ्यायचा. परत आता ह्या 2 साईडला मोती लावायचे आहे आणि धागा बांधायचा आहे. त्यासाठी एका मोठ्या सुईमध्ये धागा ओवून घेतला आणि मोतीसुद्धा मोठे घेत आहे. तर हा मोती याच्यात टाकायचा. मोती टाकण्याच्या अगोदर इथे पहिले बांधून घ्यायचं हे एका पाकळीला सुई टाकून. अशी साधी सिंपल गाठ बांधून मी हे बांधून घेतलं आणि आता बांधून झाल्यानंतर मोती टाकायचा. जेवढं लागत आहे तेवढा धागा लावू द्यायचा बांधायसाठी. इथपर्यंत या बाजूने जसं धागा बांधला आहे तसा त्याच्या अगदी अपोजिट साईडच्या पाकळीला तसाच धागा बांधायचा. सुई टाकला, थोडा राहू देऊ द्यायचं आणि इथे गाठ मारायची साधी. आता इथे हा मोठा मोती ओवायचा. अशा प्रकारे 2 धागे तयार झाले. आता इथे कापून घेतो मी जितकं लागतो त्याच्या इतका. हा मोती लावल्यानंतर इथे गाठ मारली आहे, तशीच या बाजूने पण एक गाठ लावायची म्हणजे हा मोती निघणार नाही या धाग्यामधून. अगदी मोतीच्या समोर बांधायचे आहे अशा पद्धतीने. इकडून पण बांधून घेतली आहे आणि हे आता मागचे उरलेले सगळे धागे असे ओढून फिक्स करून घ्यायचे. नाही ओढले तरी चालते, डायरेक्ट कापले तरी चालतील. असे सगळे ओढून एक्स्ट्रा धागे मग कापून घ्यायचे. अशा प्रकारे आपली ही सुंदरशी नाजूक राखी तयार झाली आहे. तुम्हाला खूप आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. खूप सोपी राखी आहे आणि खूप कमी वेळात बनते. आणि माझ्या या कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी पुढे अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स अपलोड करणार आहे तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या डिझाईन्ससोबत. तोपर्यंत नमस्कार.